खराबी नाही, मनामध्ये खराबी नाही. पॅपराझी तिच्या मागे डेली क्रेझी तरी वाय सो शाय शाय शाय. सुंदरी सुंदरी तुझं नाव काय आहे, तुझं गाव काय आहे ग? सुंदरी सुंदरी अरे सुंदरी सुंदरी तुझं नाव काय आहे, तुझं गाव काय आहे ग? अरे सुंदरी सुंदरी तुझं नाव काय आहे, तुझं गाव काय आहे ग? सुंदरी ती ओजी एकदम फाईन आहे आणि थोडीशी डिवाइन आहे. कशी लाजते बघून आयना आणि चेहऱ्यावरती शाईन आहे. खानदानी ग्रॅटिट्यूड ॲटिट्यूड ॲटिट्यूड पुरा एशियाना चौथ केलं स्टाईल केलं मूड. तिच्या समोर फिक्का गोल्ड आहे, बोलायला पक्की बोल्ड आहे. खरंच खूपच सुंदर आहे.